नमस्कार मित्रांनो, मी निहाल माडिक स्वागत करतो तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला दिवाळी स्पेशल व्हिडिओ असणार आहे आणि तुम्हाला माहितीच असेल की सर्वांच्या घरी आता दिवाळीची तयारी चालू आहे। तसंच आम्ही सुद्धा आता दिवाळीची तयारी चालू केली आहे आणि ह्या वर्षी आहे ना, दरवर्षी आम्ही विकतचा कंदील आणतो। तर यावर्षी ठरवलं की घरच्या घरी होममेड असा इको फ्रेंडली कंदील बनवायचा आहे। तर आजचा व्हिडिओ त्याचाच असणार आहे आणि हा आमचा फर्स्ट अटेम्प्ट आहे कंदील बनवायचा। तर आम्हाला कंदील बनवायला जमतंय की नाही हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि नक्की सांगा। तर मित्रांनो, मी आता या काट्या घेतल्यात आणि आम्हाला ना ज्या आकाराचा कंदील हवा आहे त्या आकाराच्या ना मी पहिला काट्या कापून घेतोय आता। तर मित्रांनो, इथे आता मी काट्या कापून घेतल्यात आणि ह्या 32 काट्या आहेत। 8 इंचाच्या आहेत टोटल या काट्या, 8 इंचाच्या 32 काट्या आहेत आणि ह्या 4 मोठ्या काट्या आहे। ह्याचं जे माप आहे ना, ह्याच्या डबल याचं माप आहे, म्हणजे ह्या 8 इंचाच्या आहेत आणि या 16 इंचाच्या आहेत। या 16 इंचाच्या 4 काट्या आणि 8 इंचाच्या 32 काट्या। तर मित्रांनो, इथे आपण 8 इंचाच्या ज्या काट्या घेतलेल्या त्याच्या आपण हे स्क्वेअर बनवून घेतले। आपण टोटल 32 काट्या घेतलेल्या आणि त्या 32 काट्यांचे टोटल हे 8 स्क्वेअर झाले। ते हे ना, ज्या आपण मोठ्या काट्या घेतलेल्या 16 इंचाच्या त्याला ह्या स्क्वेअरच्या बरोबर मधोमध असं बांधून घ्यायचं आहे अशा प्रकारे। आणि इथे मी एक हे बांधून घेतलेलं आहे, बघू शकता इथे असं 4 स्क्वेअरला तुम्ही एक एक काठी म्हणजे 4 काट्या एक एक बांधून घ्यायचे। तर मित्रांनो, आता इथे ना मी बरोबर या स्क्वेअरच्या मधोमध ही मोठ्या काट्या लावून घेतल्यात आणि या 4ही स्क्वेअरला मी काट्या लावल्यात। आणि काट्या लावताना एक काळजी घ्यायची आपल्याला की हा जो स्क्वेअर आहे म्हणजे या काठी लावताना बरोबर 2 इंच सोडून आपल्याला ही काठी आपल्याला लावायची आहे बरोबर स्क्वेअरच्या मधोमध। आणि हे स्क्वेअर जे आपण 4 स्क्वेअर लावले आहेत ह्या अशा प्रकारे जॉईन करायचे आहेत आपल्याला असे। तर आता आपण ना हे जे स्क्वेअर काढलेले ते आता जॉईन करून घेतले आणि आता स्क्वेअर आपला जॉईन केल्यावरती हा असा स्ट्रक्चर दिसतंय। आणि हे जे सिंपल जे स्क्वेअर होते तर मी आता यांना ना ह्याला इथे जॉईन करून घेणार आहे ते वरती। अशा प्रकारे आपलं स्ट्रक्चर आहे आणि इथे अजून एक वरती सुद्धा असंच एक स्क्वेअर वरती सुद्धा ॲड होणार आहे। आता आपण ह्याला ना पहिला चिपकवून घेऊया आणि आपल्याला जी हवी ती डिझाईन हवा तो कलर आपण इथे ॲड करू शकतो इथे पेपर वगैरे लावून। तर आता आपल्याला हे कंदिलाचं जे स्ट्रक्चर आहे ना ते बनवून पूर्ण आले, ते बघू शकता तुम्ही। आणि आता ह्याच्यानंतर मी आता इथे काही कलर आणलेत आणि आता जे कंदिलाचं जे डेकोरेशन आहे ना, जे सजावट आहे ती आता मी चालू करणार आहे। त्यासाठी हे कलर वापरणार आहे।
तर आता आपलं कंदिलाचं आहे ना, जे बेसिक जे डेकोरेशन होतं ना ते आता पूर्ण झालं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे पिंक कलर आणि येल्लो कलर आम्ही लावून घेतला आहे. आणि ह्याच्यावरती आहे ना अजून सजावटीसाठी मी इथे आता हा गोल्डन पेपर घेणार आहे. आणि या गोल्डन पेपरचे असे छोटे छोटे कट करून घेतले आणि इथे जी साईडची कॉर्नर आहे ना त्याच्यावरती असे हे गोल्डन पेपर लावून घेणार आहे आता मी. तर आता मी हे स्क्वेअर पेपर घेतले आहेत आणि या स्क्वेअर पेपरवरती मला ना फ्लॉवरची डिझाईन करायची आहे. तर मी इथे पहिला ना ही डिझाईन करून घेतली इथे आणि आता आपल्याला कट करायचं आहे आणि बघायचं ही जो फ्लॉवरची डिझाईन आपण केली आहे ती कशी दिसते ते. तर आता आपलं डेकोरेशन आहे ना कंदीलचं हे पूर्ण झालं आहे इथे. आणि जे मी तुम्हाला फ्लॉवरचे कटिंग करताना दाखवलेले ते सुद्धा आपले लावून झालं. ते फ्लॉवर इथे बघू शकता. आणि जे गोल्डन पेपर लावलं ना तो सुद्धा इथे लावून झाला आहे. आता फक्त आता पात्या लावायच्या बाकी आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ना दिवाळीसाठी कंदील आपला रेडी झालाय आणि आपल्या कंदिलाचा फायनल लुक आहे तुम्ही बघू शकता. आणि बाकी ह्या वर्षाने आम्ही पहिल्यांदाच कंदील ट्राय केलेला. तर तुम्हाला कंदील ना कसा वाटला ना हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर.